एसटी महामंडळाच्या काही महत्त्वाच्या घडामोडी। दौंड बारामती एसटी पुन्हा बंद, विद्यार्थ्यांसह प्रवाशांनाही ताट कळत बसण्याची वेळ। एसटी बस बंदमुळे विद्यार्थ्यांचे हालच हाल। ट्रकची एसटी बसला धडक, अपघातात 12 प्रवासी जखमी तर 5 गंभीर। आता पाहूयात सविस्तर बातम्या। दौंड बारामती एसटी पुन्हा बंद, विद्यार्थ्यांसह प्रवाशांना ताट कळत बसण्याची वेळ। दौंड डेपोच्या एसटी बस ह्या फार जुन्या झाल्याने वारंवार कोठेही बंद पडत असल्याने याचा प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे। उंडवडी सुपे येथे शनिवारी दिनांक 30 रोजी सायंकाळी 4:30 दरम्यान दौंड डेपोची एसटी बस जानाई मळ्यात अचानक बंद पडली। परिणामी प्रवाशांना विनाकारण दुसरी एसटी बस येईपर्यंत ताटकळत रस्त्यावर उभे राहावे लागले। दुर्घटना घडल्यास कोण जबाबदार? दौंड डेपोच्या एसटी बस वारंवार बंद पडत आहेत, मात्र एसटीच्या अधिकाऱ्यांकडून जाणून बुजून दुर्लक्ष होत असल्याचा आरोप प्रवासी करत आहेत। नादुरुस्त बस रस्त्यात बंद पडून दुर्घटना घडल्यास प्रवाशांचा जीवही जाऊ शकतो। सध्या शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसह ज्येष्ठ नागरिक नोकरदार वर्ग प्रवासासाठी एसटीलाच प्राधान्य देतात, त्यामुळे एसटी महामंडळाने चांगल्या बस रस्त्यावर सोडाव्यात अशी मागणी प्रवासी करत आहेत। सायंकाळच्या वेळी अचानक बस बंद पडली, आमच्यासोबत महिला व लहान मुले आहेत, त्यात आम्ही कामाच्या शोधात महाराष्ट्रात आलो आहोत, जर आडरानात बस बंद पडली तर आम्ही जायचे कोठे, यास जबाबदार कोण, असे विवेक शेन एक प्रवासी यांनी म्हटले। एसटी बस बंदमुळे विद्यार्थ्यांचे हालच हाल। कर्जत तालुक्याचे शेवटचे टोक असणारे दुधोडी गावातील 20 वर्षापासून मुक्कामी राशीन कर्जत मार्गे अहमदनगरला जाणारी एसटी बस सेवा 1 वर्षापासून बंद असल्याने विद्यार्थी व नागरिकांचे मोठे हाल होत आहेत। कोरोना रुग्णांची संख्या कमी झाल्यामुळे ऑनलाईन असणाऱ्या शाळा ऑफलाईन सुरू झाल्या। यानंतर शाळा सुरू होऊन महिना होताच विद्यार्थ्यांना दिवाळीच्या सुट्ट्या लागल्या। सुट्ट्यानंतर शाळा पूर्ववत सुरू झाल्या, मात्र जेमतेम महिना होत नाही तर एसटी महामंडळ कर्मचाऱ्यांनी शासन सेवेत विलिनीकरण करावे या मागणीसाठी संप पुकारला। यामुळे बसने एजा करणाऱ्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान झाले। आता पूर्ण वेळ शाळा सुरू होऊन महिना उलटला तरी बरेचसे ग्रामीण परिसरातील विद्यार्थी अजूनही घरीच आहेत। एसटी अभावी अनेकांचे शैक्षणिक नुकसान होत आहे। प्राथमिक शिक्षण देण्यासाठी गावागावात शाळा आहेत, मात्र माध्यमिक व उच्च माध्यमिक पदवीचे शिक्षण घेण्यासाठी अनेक गावांमधील विद्यार्थ्यांना आपल्या गावापासून 20 ते 25 किलोमीटर परिसरातील मोठ्या गावात किंवा शहरात जावे लागते। यासाठी विद्यार्थी सुरक्षित व वेळेवर पोहोचवण्यासाठी शासनाच्या एसटी बस सेवेचा वापर मोठ्या प्रमाणात होतो। अनेक विद्यार्थ्यांचे जेवणाचे डब्बेही एसटीनेच जातात। तालुक्यातील सर्व शाळा सुरू आहेत, मात्र एसटी बस सेवा पूर्ण क्षमतेने चालू नाही। त्यातच काही ग्रामीण परिसरातून जाणाऱ्या बस अजूनही बंद आहेत, त्यामुळे दररोज भाडे खर्च करून जाणे परवडणारे नसल्याने पालक विद्यार्थ्यांना शाळेत पाठवत नसल्याचे चित्र ग्रामीण परिसरामध्ये दिसत आहे। ग्रामीण विद्यार्थिनींची मोठी गैरसोय। दुधोडी कर्जत अहमदनगर एसटी बस सेवा बंद असल्याने सर्वाधिक नुकसान शिक्षण घेणाऱ्या ग्रामीण परिसरातील विद्यार्थिनींचे होत आहे। मुले मिळेल त्या वाहनाने प्रवास करून शाळेत पोहोचतात, मात्र मुलींना अनेक मर्यादा येत असल्याने आणि पालकही धजत असल्याने त्यांचे नुकसान होत आहे। अशा बऱ्याच ठिकाणी बस नसल्याने विद्यार्थ्यांना शाळेत जाणे अडचणीचे ठरते आहे। काही ठिकाणी खासगी गाड्यांमधून अतिरिक्त पैसे देऊन विद्यार्थ्यांना शाळेत पाठवले जात आहेत। दुधोडी ते नगर मुक्कामी एसटी बस सेवा गेल्या 20 वर्ष चालू आहे, परंतु कोरोना काळात ही सेवा बंद झाली होती। ती सुरू करण्यासाठी ग्रामपंचायतीतर्फे 2 वेळेस श्रीगोंदा आगार प्रमुखास पत्र दिले, तरी याची दखल घेऊन बस सेवा तातडीने सुरू करावी असे लता जांभळे सरपंच दुधोडी यांनी म्हटले। भांबोरा परिसरातील विद्यार्थी उच्च शिक्षणासाठी कर्जत व नगर येथे प्रवेश घेतला आहे, परंतु दुधोडी नगर बस बंद असल्याने त्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे, असे नितीन पाटील अध्यक्ष सेवा सोसायटी भांबोरा यांनी म्हटले। बस सेवेचा दुधोडी भांबोरा अंबालिका कारखाना बारडगाव येसवडी राशीन व अन्य गावातील नागरिक व विद्यार्थ्यांना मोठा फायदा होतो। ही बस सेवा तातडीने सुरू करावी, नाहीतर राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसतर्फे आंदोलन केले जाईल, असे गणेश सुद्रीक कार्याध्यक्ष राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस यांनी म्हटले। ट्रकची एसटी बसला धडक, अपघातात 12 प्रवासी जखमी तर 5 गंभीर। भरधाव ट्रकने एसटी बसला धडक दिल्याने 12 प्रवासी जखमी झाले, यापैकी 5 जण गंभीर झाले। ही घटना मेहकर तालुक्यातील अंजनी बुजरुक जवळ 1 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता घडली। नागपूर ते औरंगाबाद बस क्रमांक MH 20BL 3314 ही औरंगाबादवरून नागपूरकडे जात होती। दरम्यान अंजनी बुजरुक येथे डोनगाववरून मेहकरकडे जाणाऱ्या भरधाव ट्रकने या बसला धडक दिली। यामध्ये बसमधील 12 प्रवासी जखमी झाले आहेत, यातील 5 जण गंभीर आहेत। ही धडक एवढी भीषण होती की बसच्या समोरच्या भागाचा चुराडा झाला।
याबाबत माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळावर धाव घेऊन जखमींना रुग्णालयात हलविले. जखमीवर सध्या मेहकर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. वरील एसटी महामंडळाच्या घडामोडींबद्दल आपले काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.